संध्याकाळचे सहज फिरत फिरत मळ्यावर गेलो तो राहुल भाई आणि बालू भाई बसलो होतो मच्छी गलवल. त्याला बरं मग असं भेटणार का नाही ते बोलतो भेटला नाही बोलतो बघ ना बोलतो. बघते तर भाई बरं आजचं काम 25 झालं बरं तुमचं बरं. तुमचं नाद खुलाय बरं तेवढं बालू व्हायला लागला पुन्हा एकदम मासा. नंतर केला पॅक आहे बरं तर बरं चला बरं जाऊ घरी बरं. जसं घरी पोहोचलो तर प्रिन्स भाईने मस्त ब्रेड आणले होते. दोघं बसलो तर खायला. ब्रेड मी पण खाऊन घेतलं त्यांचं होतं एक एक ब्रेड. तर सगळे प्रिशा मॅडम पण आले तर टी व्ही बघत बसली होती आणि तो प्रिन्स भाई आपला लोलं होता. लगेच गेलो कॉलनीत बरं चला बरं काय घरी थांबवचा कंटाळा आला बरं. गेलो कॉलनीमध्ये बसलो पार्किंगला जाऊन तर पोरं सगळी आपली पार्किंगला जमा झालेली होती. नंतर घरी येऊन मस्त जेवून घेतला. नंतर विचार केला चला बरं माणसाला घेऊन जाऊ बरं नॅचरल म्हणून नॅचरलला पोहोचतो तिथून लगेच आम्ही मस्त काय आईस्क्रीम घेतली. बरं इथं खाण्यापेक्षा बरं वडाला लेकला जाऊन खाऊ. तसं मग वडाला लेकला पोहोचलो मग तिथं आईस्क्रीम खाऊन घेतली. तेवढ्यात वडाल्याची लाईट पण घालवली बरं चला बरं आता आपण जाऊ बरं घरी बरं. मग तसं आम्ही दोघंजण निघालो घरी जायला. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय बाय.